हरे कृष्ण सर्वांना. आज आपण साप्ताहिक सत्संग क्लासमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आपण आज श्रीमद भागवतम प्रथम स्कंद प्रथम अध्याय आणि चौथा श्लोक त्याचं आपण तात्पर्याचं पठण करायला चालले आहोत. कृपया सर्वांनी या एवढ्या चांगल्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायची विनंती आहे. हरे कृष्ण. आता मी शब्दार्थ आणि अनुवाद त्याचं पठण करीन. तात्पर्य तुमच्या लोकांना मी तुम्हाला वाचायला देईन. ओके. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. सर्वजण माझ्या मागे बोलाल प्लीज. हरे कृष्ण. सर्वजण माझ्या नंतर बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओके. हरे कृष्ण. आता श्लोक पठण करते. नैमिषे निमिष क्षेत्रे ऋषय शौनकादयः सत्रं स्वर्गाय लोकाय सहस्र सममासतः. नैमिषारण्य नावाने प्रसिद्ध असलेल्या वनात अनिमिष क्षेत्रे, विशेषतः भगवान विष्णूचे प्रिय स्थान, जो डोळ्यांचा पापण्या सुद्धा बंद करीत नाही, ऋषयः ऋषी, शौनक आदयः शौनक प्रमुख, सत्रम यज्ञ, स्वर्गाय स्वर्गात ज्याची स्तुती गायली जाते असे भगवान, लोकाय भगवंताच्या नित्य सहवासात असणाऱ्या भक्तांचा प्रसन्नतेसाठी, सहस्र एक सहस्र, समम वर्षे, आसत केला. अनुवाद. एकदा श्री शौनक प्रमुख महर्षींनी भगवान आणि त्यांचे भक्त त्यांना संतुष्ट करण्यासाठी नैमिषारण्य नावाच्या पवित्र क्षेत्रात सहस्र वर्षापर्यंत चालणाऱ्या एका महान यज्ञाचे आयोजन केले. राजश्री माताजी, आता माझ्या मागे सांगा. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे. श्रील प्रभुपादची जय. श्रील प्रभुपाद की जय. आता तुम्ही तात्पर्य वाचू शकतात. तात्पर्य. प्रथम 3 श्लोकात भागवताची प्रस्तावना झाली. आता या महान साहित्याचा मुख्य विषय प्रस्तुत करण्यात येत आहे. भागवताचे व्याख्यान प्रथम श्रील शुकदेव गोस्वामींनी केल्यानंतर नैमिषारण्यात दुसऱ्या वेळी त्या व्याख्यानाचा पुनरुच्चार झाला. वायवीय तंत्रात असे म्हटले आहे की या विशिष्ट विश्वाचे शिल्पकार ब्रह्मदेव यांनी संपूर्ण विश्वाला आवृत्त करू शकेल अशा एका महान चक्राचे चिंतन केले. या महान चक्राची नाभी हे नैमिषारण्य नामक विशिष्ट ठिकाण आहे. त्याचप्रमाणे वराह पुराणात नैमिषारण्याचा दुसरा एक उल्लेख आहे. तेथे असे म्हटले आहे की या ठिकाणी यज्ञ केल्याने राक्षसी वृत्तीच्या लोकांची शक्ती क्षीण होते. या कारणास्तव ऋषींनी अशा प्रकारचा यज्ञ नैमिषारण्यात करण्याचे ठरविले. भगवान विष्णूचे भक्त त्यांच्या प्रसन्नतेसाठी सर्व प्रकारचे यज्ञ करतात. भक्त भगवंताच्या सेवेत आसक्त असतात आणि पतित जीव भौतिक अस्तित्वाच्या आनंदात मग्न असतात. भगवद्गीतेत असे म्हटले आहे की भगवान विष्णूंना आनंद देण्याव्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही कारणाकरिता भौतिक जगात जे काही केले जाते ते पुढील बंधनाला कारण होते. म्हणून सर्व कर्मे श्री विष्णूंच्या आणि त्यांच्या भक्तांच्या संतोषार्थ याज्ञिक दृष्टीनेच केली पाहिजेत. यामुळे प्रत्येकाला शांतता लाभेल व सर्वांचा उत्कर्ष होईल. सामान्यपणे थोर ऋषीमुनी जनकल्याणार्थ नेहमीच उत्सुक असतात. त्याचप्रमाणे शौनक ऋषींनी आमंत्रित केलेले ऋषीमुनी या यज्ञ समारंभाला एकत्र आले होते. मंद बुद्धीच्या लोकांना शांतता आणि समृद्धीचा योग्य मार्ग कोणता याची जाणीव नसते. तथापि ऋषीमुनींना तो मार्ग माहीत असतो आणि म्हणून सर्व मनुष्याच्या कल्याणार्थ ज्या योगे जगात शांतता नांदेल अशी कर्मे करण्याकरिता ते नेहमी उत्सुक असतात.
ते सर्व जीवांचे खरे मित्र आहेत. स्वतःच त्रास सोसूनही ते सर्व लोकांच्या हिताकरिता भगवंताच्या सेवेत सतत निमग्न असतात. भगवान विष्णूची तुलना एखाद्या मोठ्या वृक्षाशी करता येते. देवी देवता, मनुष्य, सिद्ध, चारण, विद्याधर आणि इतर सर्व जीव हे त्या वृक्षाच्या फांद्या, ढाळ्या आणि पाने आहेत. वृक्षाच्या मुळाला पाणी घातल्याने वृक्षाच्या सर्व भागांचे आपोआपच पोषण होते. ज्या फांद्या आणि पाने वृक्षापासून वेगळी झालेली आहेत त्यांना तृप्त करणे शक्य नसते. वेगळ्या झालेल्या फांद्या आणि पाने यांना जरी पाणी घालण्याचा सर्व प्रकारे प्रयत्न केला तरी त्या फांद्या आणि पाने हळूहळू सुकतात. त्याचप्रमाणे जेव्हा मानव समाज हा वेगळ्या झालेल्या फांद्या आणि पाने यासारखा भगवंतापासून वेगळा होतो तेव्हा त्याला पाणी घालू काही उपयोग नाही. जो कोणी तसे करण्याचा प्रयत्न करतो तो आपली शक्ती, उपाय आणि साधने केवळ वाया घालवित असतो. आधुनिक जडवादी समाज हा भगवंताच्या संबंधापासून वेगळा झालेला आहे. त्यामुळे नास्तिकवादी पुढाऱ्यांच्या सर्व योजना पदोपदी निश्चितच निष्फळ होतात. तरीही त्यांना याविषयी कोणतीही जाणीव होत नाही. या युगामध्ये भगवंताच्या पवित्र नामाचे सामूहिक रीतीने संकीर्तन करणे हा आध्यात्मिक जागृतीचा संमत मार्ग आहे. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी मार्ग आणि साधने अत्यंत शास्त्रशुद्ध रीतीने दर्शविली आहेत. बुद्धिमान लोकांनी वास्तविक शांतता आणि भरभराट आणण्याकरिता त्यांच्या संदेशाचा लाभ घ्यावा. त्याच हेतूने भागवत पुराण प्रस्तुत करण्यात आले आहे. पुढे हे अधिक विस्ताराने स्पष्ट करण्यात येईल. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. हरे कृष्णा. प्रणिता माताजी, हरे कृष्णा. आता हा जो 5वा जो श्लोक आहे तो त्याचं तात्पर्य तुम्ही वाचाल. ओके. ओके माताजी. एकदा मुनयः प्रातर्हुताहुताग्नयः सत्कृतं सूतमासीनं प्रपच्चोरिदमादरात्. ते ऋषी एकदा तू पण मुनयः ऋषी मुनी प्रातः सकाळी पहाटे हुत प्रज्वलित हुत अग्नयः यज्ञीय अग्नी सत्कृतम आदरपूर्वक सुत माताजी एक मिनिट सूत गोस्वामीकडे आसीनम आसनस्थ प्रपच्चू जिज्ञासा केली इदम या प्रकारे आदराने एके दिवशी अनुवाद एके दिवशी यज्ञाने प्रज्वलित करून प्रातःकालीन कर्तव्य संपून आणि सूत गोस्वामींना आदरपूर्वक आसन देऊन त्या महर्षींनी सन्मानपूर्वक खालील प्रमाणे पृच्छा केली. हा प्रणिता माताजी, आता आपण त्याला हरे कृष्ण माताजी. हरे वाचू. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे असं बोलून मग वाचायचं. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रातःकाल हा आध्यात्मिक चर्चेसाठी सर्वश्रेष्ठ असतो. त्या महर्षींनी ज्याला व्यासासन म्हणतात किंवा श्री व्यासदेव पीठ म्हणतात असे उच्चासन आदरपूर्वक रीतीने भागवताच्या त्या प्रवक्त्याला दिले. श्री व्यासदेव हे सर्व मानवांचे मूळ आध्यात्मिक गुरु आहेत. इतर सर्व गुरूंना व्यासदेवांचे प्रतिनिधी समजले जाते. श्री व्यासदेवांनी श्रील सुखदेव गोस्वामींना भागवताचे शिक्षण दिले आणि सुत गोस्वामी यांनी श्रील सुखदेव गोस्वामींकडून भागवताचे श्रवण केले. श्री व्यासदेवांचे गुरु शिष्य परंपरेतील हे सर्व प्रामाणिक प्रतिनिधी गोस्वामी समजले. एक आपल्या सर्व इंद्रियांचा संयम करतात आणि मार्गाचे अनुसरण करतात. गोस्वामी आपल्या लहरी करत नाही, ते आपली सेवा काळजीपूर्वक करतात. पूर्वाचार्यांनी त्यांना जो अखंड आध्यात्मिक संदेश दिला अनुसरण करतात. भागवताचे श्रवण करणाऱ्याने वक्त्याला प्रश्न विचारावेत. अर्थ स्पष्ट समजून घेणे हाच त्यामागे उद्देश असावा. प्रश्न विचारण्यामागे आव्हानात्मक प्रवृत्ती असू नये. श्रोत्याने वक्ता आणि विषयवस्तू याविषयी आदर व्यक्त करून प्रश्न मांडावेत. भगवद्गीतेत देखील हाच मार्ग सांगितला आहे. या दिव्य विषयांचे श्रवण प्रामाणिक सुयोग्य वक्त्याकडूनच केले जावे. म्हणूनच ऋषींनी सूत गोस्वामींसारख्या वक्त्याला सन्मानपूर्वक संबोधित केले. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. पुढचं म्हणू. नाही माताजी, एक मिनिट. आता आपण दुसऱ्यांना हे देऊ. रवींद्र प्रभूजी, हरे कृष्ण.
हरे कृष्ण. अर्चना सोनवणे माताजी, आपण वाचायला मागतात? नवनाथ प्रभूजी, माधुरी आंद्रे. हरे कृष्ण माताजी. हा, आता मी हा श्लोक वाचते, त्याच्यानंतर आपण हा वाचू आपण. आधी मी हरे श्लोक कृष्ण. वाचून शब्दार्थ आणि अनुवाद वाचीन. हो हो चालेल चालेल ऋषी माताजी. उचुः त्वया खलु पुराणानि सेतिहासानि चानघा आख्यातान्यप्यधीतानि धर्मशास्त्राणि ज्ञायान्युत्या. शब्दार्थ. ऋषयः ऋषी, उचुः म्हणाले, त्वया तुम्ही, खलु खरोखर, पुराणानी पुराणे वेदविषय अधिक स्पष्ट करणारे ग्रंथ, स इतिहासानी इतिहासांसह, च आणि अनघ निष्पाप आख्यातानी स्पष्ट केले, अपि जरी अधीतानी चांगले अध्ययन केलेले, धर्मशास्त्राणी धर्मशास्त्रे विकसित जीवनाची दिशा दाखविणारी या शास्त्रे यांनी ही सर्व व्याख्यान केले आहे. अनुवाद. ऋषी म्हणाले, हे आदरणीय सूत गोस्वामी, तुम्ही पूर्णपणे निर्दोष व निष्पाप आहात. धार्मिक जीवनात प्रसिद्ध असलेल्या अशा सर्व धर्मग्रंथात तुम्ही पारंगत आहात. तसेच पुराणे आणि इतिहास यातही तुम्ही पारंगत आहात. तुम्ही योग्य मार्गदर्शनाखाली त्याचे अध्ययन केले आहे आणि त्यावर व्याख्यानही केले आहे. ओके माताजी, आपण हा. हरे तात्पर्य कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे असं बोलून मग सुरू करा. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपाद की जय. गोस्वामी किंवा श्री व्यासदेवांचा जो प्रामाणिक प्रतिनिधी आहे, त्याने सर्व प्रकारच्या दुर्गुणांपासून मुक्त असले पाहिजे. कलियुगाचे मुख्य प्रकारचे दुर्गुण आहेत: एक, स्त्रियांशी अवैध संबंध; दुसरा, पशुहत्या; तिसरा, व्यसन; आणि चौथा, जुगार. गोस्वामीने व्यासासनावर बसण्याचे भ्रष्ट करण्यापूर्वी या सर्व दुर्गुणांतून मुक्त असले पाहिजे. ज्याचे चारित्र्य निर्दोष नाही आणि जो उपरोक्त दुर्गुणातून मुक्त नाही, त्याला व्यासासनावर बसण्याची संधी दिली जाऊ नये. तो अशा सर्व दुर्गुणांतून मुक्त असला पाहिजे. एवढेच नव्हे तर तो सर्व शास्त्रात किंवा वेदांमध्ये निष्णात असला पाहिजे. पुराणे ही सुद्धा वेदांचे भाग आहेत आणि महाभारत, रामायण यासारखे इतिहास हे सुद्धाही वेदांगे आहेत. आचार्य किंवा गोस्वामी हे सर्व साहित्यात विशारद असले पाहिजेत. शास्त्र ग्रंथांचे वाचन करण्यापेक्षा त्यांचे श्रवण करणे आणि त्यांचे अध्ययन करणे या गोष्टी अधिक महत्वाच्या आहेत. मनुष्याला शास्त्रांचे ज्ञान केवळ श्रवणाने आणि अध्ययनाने आत्मसात करता येते. ऐकण्याला श्रवण म्हणतात आणि हे दुसऱ्यांना समजावून सांगण्याला कीर्तन म्हणतात. श्रवण आणि कीर्तन या दोन प्रक्रिया आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याकरिता प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. ज्याने योग्य व्यक्तींकडून नम्रतापूर्वक श्रवण करून हे दिव्य ज्ञान योग्य रीतीने ग्रहण केलेले आहे, त्यालाच या विषयावर बोलण्याचा अधिकार प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. अर्चना माताजी, आता आपला हा जो आहे ना, हा श्लोक, त्याचं तात्पर्य आपण वाचा. मी श्लोक पठण करते. मला पाहू द्या आधी. एवढं आपण वाचू शकतो. श्लोक क्रम 7. यानी वेद विदान श्रेष्ठः भगवान बादरायणः अन्ये च मुनय सूत परवार विदुः. यांनी जे सर्व वेदांचे ज्ञाते, श्रेष्ठ भगवंताचा अवतार, बादरायण श्रील व्यासदेव, अन्ये इतर, च आणि, मुनयः ऋषी, सूत हे सूत गोस्वामी, परावरविदः प्राकृत व अप्राकृत ज्ञानात निष्णात असणारे, विदुहू जे जाणतात. हे सूत गोस्वामी, तुम्ही ज्येष्ठ आणि ज्ञानवृद्ध आहात. त्यामुळे भगवंताचे अवतार असणारे जे भगवान व्यासदेव त्यांच्या ज्ञानाशी तुम्ही परिचित आहात. तसेच सर्व प्रकारच्या
प्राकृत आणि अप्राकृत ज्ञानात जे पूर्ण निष्णात आहे अशा इतर ऋषीमुनींनाही तुम्ही जाणता. तात्पर्य माताजी वाचा. हो माताजी. हरे कृष्ण. शिला प्रभुपाद की जय. भागवत हे ब्रह्मसूत्र अथवा बादरायणी वेदांत सूत्रावरील स्वाभाविक भाष्य आहे. येथे स्वाभाविक भाष्य असे म्हटले आहे कारण श्रील व्यासदेव हे वेदसाहित्याचे सार अशी जी वेदांत सूत्रे व भागवत अशा दोन्हीचेही रचनाकार आहेत. श्रील व्यासदेवाव्यतिरिक्त षडदर्शनांचे गौतम, कनाद, कपिल, पतंजली, जेमिनी, अष्टावक्र इत्यादी ऋषी आहेत. आस्तिकवाद पूर्णपणे वेदांत सूत्रात स्पष्ट केलेला आहे आणि इतर ज्या मनोधर्मी दार्शनिक पद्धती आहेत त्यात सर्व कारणांच्या मूळ कारणांचा जवळजवळ उल्लेखच नाही. सर्व दार्शनिक पद्धतीत निष्णात झाल्यानंतरच इतर मनोधर्मी पद्धतींना न मानता वक्ता भागवताचा ईश्वरवादी दृष्टिकोन पूर्ण रूपाने प्रस्तुत करू शकतो. श्रील सुत गोस्वामी योग्य अध्यापक होते म्हणून नैमिषारण्यातील ऋषींनी त्यांना उच्चासनावर आरूढ केले. येथे श्रील व्यासदेवांना भगवान असे संबोधण्यात आले आहे कारण ते अधिकृत शक्तावेश अवतार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. मी पाहते की हे श्लोक आपण हा श्लोक पण करू शकतो. 8वा. वेत्थत्वं सौम्य तत्सर्वं तत्त्वतस्तदनुग्रहात् ब्रूयुस्निग्धस्य शिष्यस्य गुरुवो गुह्यमप्युत. वेत्थ तुम्ही चांगले तज्ज्ञ आहात. त्वम आदरणीय, सौम्य, पवित्र आणि साधे, सरळ. तत् ते, सर्वं सर्व, तत्वतः वास्तविकपणे, तत् त्याचा, अनुग्रहात कृपेने, ब्रूयुः कथन करावे, स्निग्धस्य श्रद्धायुक्ताची, नम्र असलेल्या, शिष्यस्य शिष्याची, गुरुवः आध्यात्मिक गुरु, गुह्यम गूढ, अपि उत संपन्न करणारे. अनुवाद. तुम्ही नम्र आहात, तुमचे हृदय शुद्ध आहे, पवित्र आहे. त्यामुळे जी कृपा एका सौम्य शिष्यावर केली जाते त्या कृपेचा तुमच्या गुरूंनी तुमच्यावर पूर्णपणे वर्षाव केला आहे. म्हणून तुम्ही त्यांच्यापासून शास्त्र शुद्ध रीतीने जे शिकला आहात ते सारे आम्हाला कथन करावे. हरे कृष्ण. कोणाला तात्पर्य वाचायचे प्लीज प्रेझेंट करा. हरे कृष्ण माताजी. वाचू मी? हो. आपण कोण? विमल डोंगरे. विमल माताजी आपण वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारे बोलून मग आपण सुरू करावे. तात्पर्य शील प्रभुपादांद्वारे शील प्रभुपाद की जय. आध्यात्मिक जीवनात यश प्राप्तीचे गूढ म्हणजे श्री गुरुला संतुष्ट करणे आणि त्या योगे त्यांचे आंतरिक आशीर्वाद प्राप्त करणे होय. शील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी आपल्या गुरुअष्टकात म्हटले आहे, मी माझ्या श्री गुरूंच्या चरण कमळाशी सादर वंदन करतो. केवळ त्यांना संतुष्ट करूनच भगवंतांना संतुष्ट करणे शक्य आहे आणि जर ते असंतुष्ट असतील तर आध्यात्मिक साक्षात्काराच्या मार्गात केवळ अनर्थच आहेत. म्हणून हे आवश्यक आहे की शिष्य श्री गुरुशी आज्ञाधारक व एकनिष्ठ असावा. शिष्य म्हणून आवश्यक ते सर्व गुण शीलसुत गोस्वामी जवळ असल्याने त्यांना शील व्यासदेव आणि इतर विद्वान व आत्मसाक्षात्कारी गुरूंकडून कृपेची देणगी प्राप्त झालेली होती. नैमिषारण्यातील ऋषींना पूर्ण विश्वास होता की शीलसुत गोस्वामी प्रामाणिक आहेत आणि म्हणून ते त्यांच्याकडून श्रवण करण्यास उत्सुक होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आपण आता इथेच पूर्ण करू कारण फक्त 1 मिनिट आहे.